मला वाटलं आईस्क्रीम बोलताय की काय बाहेर. ते तर बेस्ट होतं. इच्छा नसली तरी बघावं लागतं. मग आता बायको बघते. एडिट करा. अच्छा नाही. ही बघा आमची पार्लर वाली. तिला आवडतं ना. बघा इथे आम्ही एक शॉर्ट सिंपल जंगल सफारी म्हणू शकतो. हे आजूबाजूला आमचं जंगल आहे, पण काय भीती वाटण्यासारखं इथे काय नाही, एकदम रिलॅक्स आहे. आणि मी बघा आपल्या गेस्टसोबत आहे. इथे सरसुद्धा आले. सर तुमचं नाव सांगा आम्हाला. माझं नाव सुदीप आपटे. सुदीप आपटे. आणि त्यांची फॅमिलीसुद्धा आहे. आमची फास्ट गाडी आणि त्यांची स्लो गाडी आहे. ते बघा या. चला आमचा नाश्ता झाला आणि आता आम्ही गाव बघायला चाललो, नदी बघायला चाललो. बघा मी तुम्हाला सांगतो काय, जर एकच गेस्ट असतील आणि दुसरे नसतील तर मी तुमच्यासोबत येऊ शकतो. जर सर्व पॅक असेल तर मग मी पाठवू शकतो फक्त तुम्हाला. आता हा पूर्ण रस्ता आहे बघा, एकदम छान वाटतं. दोन्ही सुंदर आहे एकदम. हां 11:30 वाजलेत, पण ऊन इथे मध्ये वाटणार नाही कारण दोन्ही साईडला झाडं आहेत ना. आज तुमचा 3रा दिवस आहे बरोबर. बरोबर. उद्या जाणार परत आम्ही. येस. पण एक दिवस मजा येते. हां. आणि या सरांचं बोलतो बघा, या सरांनी कोऑर्डिनेट केलं आणि मी ह्यांना तिकीट बुकिंग सर्व करून दिली, यायचे जायचे सर्व अरेंजमेंट करून दिली. त्याच्यामुळेच आम्हाला जमलं यायला. येस. फक्त चालताना जे मातीचं आहे ना तिथे पाय देऊ नका, असं दुसरीकडे पाय द्या. म्हणजे टोपीवर कर, थोडी चेहरा दिसत नाही तुझं. हा त्यांची टोपी क्यूट वाटते एकदम. मी कधी पहिल्यांदाच वाटलं. या जंगल म्हणजे पूर्ण जंगलच आहे. खूप छान वाटतं. गारवा खूप. हो आलूवडीचे. कोणकोणते आलूवडीचे असं, कोण भाजीचे असतात आलू. स्ट्रेट आहे, सुपारीचं झाड असतं. बघा या असं खाली फिरायला छान वाटतं बघा. पालवी फुटली बघ खूप. यांनी फुलं बघा किती सुंदर आणि किती लावलेत, झेंडूचे सर्व. काय आणलं ते? सोन्याची रिंग भेटलेली आहे मॅडमला. आणि आम्ही बघा कुठे बसलोय, दगडांवर. इकडे बघा. या कधी आलात आमच्या होमस्टेला तिथे नदीमध्ये या. कपडे असेल तर कपडे धुवायला पण घेऊन या. काय सर बरोबर ना. घरचं पाणी आरामात. दाखवा ते तुम्हाला काय सापडलं. 5 रुपये का 5 पैसे. अरे वा, बघा नदीत आले की पैसे मिळणार तुम्हाला. हे तुमचे पैसे 5 लाख रुपये सापडलेत बघा. चला एक ना ऑफर देतो सर्वांना बघा. आमच्याकडे जर तुम्ही बुकिंग कराल ना, असं आपण उसाचा ज्यूस पियाला येऊ शकतो कधीतरी मध्ये, असं पार्टी म्हणून. मॅडम तुम्ही गाणं गाणार? कोणतं गाणं गाणार आहे तुम्ही? उसाचा ज्यूस सुद्धा मिळतो बघा इकडे. सांडू नको ना. चालेल सांगतो. नीट घ्या, धानवटपणा नको. सांडू दे, काय प्रॉब्लेम नाही. सांडू दे, काय नाही. ते गाडी क्लिनिंगला जातेच. थँक्यू. आणि हे बघा कितीला देतो? 20. हां 20ला आहे गेस. मस्त. आलं लिंबू सगळं घातलं. तुम्ही पण पियाला? हे बघा आमच्या इकडे आलं ते बेकरी सुद्धा आहे बघा, अँगर बेकरी. सर्व केक्स पण आहेत बघा.
एक ताट न्या काकी तुम्ही एक ताट. काकी तुम्ही एक ताट नाही बाकी एक मी ताट आणतो. तर ह्या सेम ताट आहेत. मी ह्या ताटामध्ये तुम्हाला दाखवतो बघा. 2 भाज्या, वरण भात, भजी, आमरस, सॅलड, लोणचं, पापड दिले आहेत का पापड? ठीक आहे घेऊन जाऊ पापड आणूया. हा दिला बनवलेले आहेत बघा बोलता बोलता लक्षात आला बनवलेले आहेत असं. ठीक आहे आमचे 10 आयटमचं थाली असते बघा. तर चपातीवरती पापड ठेवा तुमच्यात ठेवा आणि माझ्यात ठेवा. तर असे 3 वेज थालीची ऑर्डर आहे बघा आपली आज. चला आता बघा आपली परत गाडी चालली रेल्वे स्टेशनला. यावेळी पिकअप आपले गेस्ट नाही आहेत. यावेळी पिकअप आपल्या रिलेटिव्सचं आहे. कोण येतं ते तुम्ही बघाच. आणि परत इथे तुम्हाला दाखवतो. इथे टोटल किलोमीटर्स माझी गाडी चाललेली आहे 4747 नंबर पण छान येतात ना 4747. आणि आता फक्त ही 35 किलोमीटर चालू शकते. म्हणजे आता मी परत 3000चं पेट्रोल भरणार आणि टोटल रेकॉर्ड माझा 55,000चा पेट्रोल होणार आहे या गाडीत. हिशोब का ठेवतोय एक इन्फॉर्मेशनसाठी. चला आता बघा मी प्रॉपर 3000चं पेट्रोल भरलं. रेंज आता मला 394 400 पकडा 400 रेंज दाखवते आहे. 360 वाढते. चला हे फायनल. आता ह्याच्यानंतर मी सांगणार पण नाही आणि मी लक्षात पण ठेवणार नाही. एक रिव्ह्यू ऑटोमॅटिक कारचा एक मी माझा पर्सनल रिव्ह्यू देऊ शकतो. 10-11वा महिना सुरू आहे. नोव्हेंबर ऑक्टोबर ऑलमोस्ट. तर किलोमीटर ड्रायव्हन बोललो तुम्हाला 4750 किलोमीटर झाले इथेपर्यंत. 4750 ॲव्हरेज मला 11.9. जर तुम्ही हायवेला नेता आहे तर या गाडीचा ॲव्हरेज आहे ना 16-17. बघा पेट्रोल भरपूर लागतं हिला. पण त्या कंपॅरिझनमध्ये जर 4500 किलोमीटर चालवलं आहे मी तर मला एवढं दमायला झालेलं नाही. कम्फर्ट लेवल भरपूर चांगलं असतं ऑटोमॅटिक कार्समध्ये. ब्रेक मारायला नको, क्लच मारायला नको, पाय दुखणं नाही. म्हणजे टोटल आराम गाडी चालवताना. इन शॉर्ट ही एक ॲक्टिवा समजा. ॲक्टिवा कशी आपण चालवतो रेस दिली की तशी ही ऑटोमॅटिक कार्स. म्हणून त्याचा पेट्रोल जास्त आहे, त्याचा मायलेज कमी आहे. पण कम्फर्ट लेवल एकदम छान आहे ऑटोमॅटिक कार्समध्ये. ऑटोमॅटिक कार जो मी कम्फर्ट लेवलला आरामासाठी बघतो तर ऑटोमॅटिक कार्स बेस्ट आहेत. पण पेट्रोल थोडे जास्त लागतं. चला मला ही आवडली. मला तुम्ही विचाराल की तू पेट्रोल कार म्हणजे क्लचवाली घेअरवाली घेतली तर नाही, मला ही चालते. ऑटोमॅटिक कार मला आवडते. ठीक आहे चला आता रेल्वे स्टेशनला जाऊया. आपले रिलेटिव्स येतात. समोर बघा किती छान लिहिलं आहे. वेलकम टू रत्नागिरी रेल्वे स्टेशन. हा उतरलात ना. मी आलोय स्टेशनला. आलोय वरती आलोय रेल्वे स्टेशनला. हा या वरती या. ओके चला आपले पाहुणे आलेले आहेत. चला ही आपली बॅच चालली रेडी. आज जागा नव्हत्या की काय? थांबा हे सरकवा, हे सरकवा, हे सरकवा, हे सरकवा. हां आता इथे ठेवा. ओके झाली. बघा ही आमच्या होमस्टेची व्हेज थाली अशी आम्ही गेस्टना देतो. ही एक या घाटी ठेवा. ही आमची 2. हां या एन्जॉय करा.
आणि आईला थोडं थोडं हे कोणती भाजी आहे ही? वालीची भाजी, हे काळी वाटाण्याची भाजी, पनीरची भाजी, ह्याच्या खाली चपाती, बटाटा, सॉरी आमरस, वरण भात, 11 आयटम्स आहेत बघा. काही आता हे सगळं खावं. की काळे वाटाणे बाजूला फक्त आता हे सगळं भाजी ओके आमची, म्हणजे याच्यात काय पण काढून मी ठेवणार नाही. खाणार ना? ओके, दे सर्व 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 वाडा. पहिला आईला विचारलं काय काय खाणार. हे बघा, हे आमच्या गावठी प्रकारे वाढलेलं आहे काजलनी. ताटाची वाट अशी वाट, ते ताट बघा, हा ताट बघा, सेम ताट आहे, पण दिसायला कसं वाटतंय बघा. तुला बोल ना. तिला आवडतं ना. हा. ती सोनम पण असेल दुसरे पोरीला बनवते माहिती मला. तिला मम्मीची आठवण झाली. मम्मी मला भरवा नाही करा. हे बघा, हे आमचे काजलची बहीण पूजा, त्यांचे सासू सासरे, म्हणजे अंबरनाथचे डॉन आहेत हे सर्व. बाबा उल्हासनगरचे डॉन. हा, आणि हे भांडूपचे डॉन. या जेवायला घ्या. आम्हाला छान वाटलं तुम्ही आलात. आपल्या घरी होमस्टे सर्व 2 in 1 काम झालेलं आहे. चला बघा, आपले गेस्ट आले आहेत, आपले रिलेटिव्ह आले, त्यांना आम्ही हा रूम दिलेला आहे, कारण गोल्डन आमचं बुकड आहे. दुपारच्या वेळी आम्ही हार्डली देतो वरच्या रूममध्ये. हां, काय किती ब्राईटनेस आहे बघ ना सिल्वर रूममध्ये. आता समजा आपण समजा ही आपली लाईट पण घालवली तरी ब्राईटनेस किती बघ. सिल्वर रूममध्ये आपण दुपारच्या वेळी आलो नव्हतो ना. या का या, हे बघा, हे तुमच्यासाठी बेड. चढतोय ना. आज बघा स्पेशल टेरेस ह्यांच्यासाठी आज अवेलेबल. कुत्रा असेल त्याला केलेला चुकचुक मी केलं. या तुमच्यासाठी खास फॅन बिन लावून एकदम मस्त. चला या. आता बघा, हा रूम बुक असल्यामुळे तुम्हाला दिला नाही, नाहीतर आम्ही तुम्हाला हा देणार होतो. आता तो खाली झाला की तुम्हाला तो. आता सध्यापुरती आमचं बेस्ट रूम मधला हा अजून एक बेस्ट रूम. आम्ही ह्याला सिल्वर रूम म्हणतो. तुम्ही लास्ट टाइम आला तर तेव्हा बनवलं नव्हतं ना? त्या काम चालू होतं. हां, आता बघा एवढा मोठा आहे टेरेस बिरेस. कपे बघा, हे सर्व दिलेलं आहे, कपोर्ड दिलेलं आहे. तुमचे बॅग्स बिग्स वरती ठेवलेले आहेत व्यवस्थित. तिथे पाठी आपला बाथरूम आहे. बाथरूम आहे, अंघोळीचं आहे राईट साईडला. मस्त चहा बी पाहिजे बघा आम्हाला सांगायची, नंतर सकाळी सकाळी उठून बनवायची. 8 पासून तर आपल्याला चालूच. बघा अशी रूम्स आहेत आमचे. गोल्डन रूम बुक आहे ना, चावी घेऊन गेलेत ना. मस्त, लाईटची पण गरज नाही. लाईट घालो का, लाईट बघ मस्त ना. ऊन पाहिजे थोडं तरी हो, घरामध्ये. आणि समोर असं व्ह्यू, झाडं बिडं मला लावलेली आहेत. आमचे अंबरनाथचे एवढे साडू साहेबांचे आई वडील आले, त्यांच्या आवडीचा पाणीपुरी. आमच्या रत्नागिरीमध्ये पण पाणीपुरी छान मिळते, खाऊन बघा. चला, मम्मीला बोलवा. हा बाहेरच आहे. हो, हे घेऊन जाता काय? नको ग बाई. नको. चिकू डीमार्ट बघ एकदम शांत सुंदर सजवलेला आहे. बाबांना पाणीपुरी नको, शेवपुरी खाणार. जस्ट कसं बुंदी. हां, आणि आम्ही बघा इकडे पाणीपुरी खायला येतो. पाणीपुरी दिसते, पाणीपुरीवाला दिसणार नाही, लाईट नाही त्याच्याकडे. छान आहे. आता आमची रत्नागिरीची पाणीपुरी कशी आहे खाऊन दाखवा. नाही ती घेल, आम्हाला पाणीपुरी बनते. घ्या घ्या आता पाणीपुरी म्हणून मग चव बघा. घ्या, बायकोला द्या. काय गरम पाहिजे रगडा तो होतो ना. असं नवरा बायकोने एक दुसऱ्याने त्याचा प्रेम वाढतो. ठचका लागायचा राहता आम्हाला. तिकडची पाणीपुरी आवडते तुला? मम्मी बघा काय करते इकडे. तू काय घेतलं? हां, आईस्क्रीम घे. ते पण येतील आता. त्यांना पाणीपुरी आवडली. हां, आता यानंतर आईस्क्रीम खायला घ्या घ्या. बरोबर ना काजल? आमच्या रिलेटिव्सनी आमच्या घरी या, आम्ही आहे तुमच्याबरोबर मजा मारायला. तुमच्याबरोबर आम्ही पण मजा मारू. मग ह्यांनी आम्हाला बघा, आम्ही 3 प्लेट पाणीपुरी, 1 प्लेट शेवपुरी, 4 प्लेट घेतली. त्यांनी सुक्कापुरी किती दिली बघा आम्हाला, कॉम्प्लिमेंटरी. आम्ही ह्यांचं प्रमोशन केलं होतं लास्ट टाइम, तर ह्यांचे गिरायक वाढले होते काजल. आणि ही डिश नंतर काजल, ही डिश आमच्या पूजाला भरपूर आवडते, बरोबर? म्हणजे काजलची बहिणीला. नाही सुकी सुकी
चला, मम्मीने तर आईस्क्रीम खाऊन मोकळी झाली. काय चालू आहे काजल तुला कोणता पाहिजे? ना मला एक साक्षीला असं कोण आईस्क्रीम घे ना. करून घेऊ. हो तुम्हाला कसं पाहिजे? साधं सिंपल. असं मम्मी चाहतात तसं. आईस्क्रीम चांगला आहे. चला जाऊया. लावलेत. हां आईस्क्रीम खा. आईस्क्रीम खाऊ? नको आहे? नको तर ते लावली लावली. हे बघ, हे छान वाटतं ना, मस्त हिरवा. दोन मम्मी आपले गेस्ट बोलले पण असं कार्पेट लावलंय मस्त. हे ग्रीन ग्रीन कार्पेट, ग्रीन ग्रास असतो ना तसं लावल्यासारखं वाटतं बोलतात. इथे बघा आता आपले गेस्ट आलेत आणि ते आपल्याला आता गाणं म्हणून दाखवणार आहे. तुमचं नाव सांगा आम्हाला अंजना संजय गडकरी. आणि कोणतं गाणं म्हणणार आहे? छंद तुझा मजला. चला तुम्ही तुमच्या टायमिंगनुसार सुरू करा. उठता बसता तुझेच चिंतन, कुणा म्हणे मम स्वामी, नकळे जोवरी तू नच माझा, छंद तुझा मजला. चला आता नेक्स्ट नंबर आहे. नाही नाही, आता तुम्ही सांगा कोणी गायला पाहिजे इकडे नेक्स्ट. नाही आता वाट माझी सोडले, पतिव्रताने माझा, ढळलाची सारा नाही. नाही तुम्हाला आपण रेकॉर्ड करू शकतो ते. हां पण तुम्हाला कसं वाटलं? आवडलं गाणं? मग क्लॅप्स का नाही केले? क्लॅप्स का नाही केले? एवढी जेला क्लास करतात फक्त, कारण बायको राहणारी नाही. बघा आमच्याकडे असे सुद्धा असे म्हणजे आपण व्यवस्थित सर्व बसलो की असं सर्व सेलिब्रेशन असं करतो. तुम्हाला कोणतं गाणं म्हणायचं आहे? लोक अजून कोण? बाबा गाणं म्हणायचं का? न ग ही बघा आमची पार्लर वाली मल्टीटास्क. मल्टीटास्किंग. आमचं वरती गाणं सुरू आहे आणि खाली आयब्रो सुरू आहे. आज बुकिंग कमी आहे, जेवण कमी आहे, तर आम्ही एक स्टाफ आम्ही फक्त आयब्रोसाठी बोलवलेला आहे. तुला असं ना आमचे आपले गेस्ट येतात ना, त्यांच्यावर कोणाच्या भया वाटल्या असतील तर ते कापून. मग जेवण राहू दे खाली, त्यांचे आयब्रोज करायला येऊ दे इकडे. बुकिंग आमचे आयब्रो करायला करा. मग साईड बिझनेस इथं चालू होईल ना आपल्या इथे. मग खरंच करते ती, मस्करी नाही. बघा माझे कसले लास्ट टाइमचे ते अगोदर भालू आणि होनी ते आता बघा माणसात. आता कशी मुंबईला चालली ना काजलबाई, मग टाकाटाक होऊन चालली. मग नाही तर आईच मला बोलेल काय अवतार करून आली आहेस. वा सिलाई मशीन सारखा हात चालतोय. त्यांनी कोर्स केलाय म्हणून. व्हिडिओ बघून घाबरले तर की वरची केस कापायची. हेअरकट पण करते ती. छान. चला चालू राहू द्या. इथे बघा आता वाजले संध्याकाळचे 8 म्हणजे रात्रीचे 8 आणि इथे आजचं प्रिपरेशन बघा काय आहे. भरलेली वांगी बिंगी आणि तसेच ठेवून गेलेत बघा सर्व. होऊ द्या, चला होऊ द्या. आणि असं सांगतो बघा, तुम्ही सुद्धा आला तर वरती कशी महफिल रंगली आहे, एकदम छान वाटतं, माणसं रमतात. तसं तुम्ही सुद्धा येऊन सर्व असं एन्जॉय करू शकता. आता मी जास्त टाईम वेस्ट नाही करत कारण मला एडिटिंगला बसायचं आहे. 8 वाजले, माझी एडिटिंग 9:30 चालेल. म्हणजे एडिटिंग झाली की मी जेवायला वाढणार. बाय बाय. चला आता हे सर्व काय आहे, इकडे भाकरी भाजी 1 ताट जाऊ दे, 2 ताट जाऊ दे. इकडे बघा लालमाट भाजी, वांग्याची भाजी, पापड, भाकरी. चला जेवण बोला, जेवता बोला. ते गेले युट्यूबवर. हम त्याला विचारतो आपके पास क्या स्पेशल मिलता है? स्पेशल एक जो भी एक वो पहला स्पेशल बनाओ आप. क्या बनता है वो? याच्यावरती आईस्क्रीम ना. वा हे किती रुपयाला? 120. वा बघायला पण छान एकदम. त्यात अजून एक चमचा द्या. 120 टाका त्याच्यात चमचा. 3 चमचे टाका. नाही दोघात खावा तुम्ही, नाही तर एकीने खावा. शक्य नाही. तू बोल एवढं महाग. हां
तर इथे बघा हे आम्ही ह्यांच्याकडचा बेस्ट प्रोडक्ट घेतला होता. क्या नाम बोले आपने इनका? रबडी फालुदा. मॅडम तुम्हाला आवडला का? खूप आवडलं. या मॅडमने तर खूप एन्जॉय केला. वा. आणि तुम्ही काय खाताय? कुल्फी. आता चांगलं गाणं गायचं असेल तर कुल्फी खायची का? कधीतरी ठीक आहे. आणि आमचा डिमांड बघा बंद झाला. आता एकदा काजल बघितले, एका स्क्रीन मध्ये 2 काजल बघायची लास्ट संधी आहे माझी. हो वाटतात ना सिमिलर थोडेसे. हा नाही खरं आता लांबून तुम्ही बघा, जर मी हा असा टाकला असता ना, रे कोण आहे असे 2 कसे झाले? काव बाबा वाटतात की नाही 2? बहिणी वाटतात. मी ह्यांच्या एकची झाली की अशी दिसणार. हा तू असं कन्सिडर करू शकते की माझ्या 40 इयर्स नंतर मी कशी दिसणार. फोटो काढून ठेव त्यांच्या बरोबर. व्हिडिओच काढला तर त्याचा. हां चला आता तुम्हाला सकाळी घाई होते, तुम्हाला तुमचं जरा इथे या ना तिघांनी. सर तुम्ही पण या. तुमचं मला रिव्ह्यू द्या होमस्टेबद्दल. 3 days गोल्डन रूम चेक इन होतं. उद्या तुमचं चेकआउट आहे 4th डे. ओके. ह्यांचं मी एक सांगतो की ह्यांनी मला कोऑर्डिनेट करून मलाच तिकीट काढायला सांगितले. यायची जायची तिकीट्स पे तुम्ही केलं पण काढल्या सर्व अरेंजमेंट मी केल्या. ओके. आता त्यानंतर सांगा इथे येऊन तुम्हाला कसं वाटलं, जेवण कसं वाटलं आणि सर्व्हिस कशी वाटली? वन बाय वन बोल. जेवण छान होतं, सर्व्हिस पण खूप छान होती, आवडली आम्हाला. आता बाकी काय आवडलं तुम्हाला? अजून काय काय आवडलं? इथलं सगळं हे सगळं बघून आलो, ते पण सगळं छान वाटलं. रत्नागिरी पण आवडलं आम्हाला. काय आवडलं? आणि कुठे कुठे फिरलात? फिरण्याच्या ठिकाणमध्ये काय काय आवडलं? पावस रत्नदुर्ग ते सगळं फिरलो आम्ही. माझ्या हिशोबाने मला वाटतं सर्वात आधी पावस सांगितलं होतं ना जे जास्त आवडलं. आधी पावस, मग गणपतीपुळे, मग आरेवारे बीच, हे तुम्ही 3 रिकमेंड केलं होतं. आणि जेवणामध्ये काय खास वाटलं? कोणतं आयटम चांगलं वाटलं सर्वात जास्त? नॉन. मला वाटलं आईस्क्रीम बोलताय की काय बाहेर. ते तर बेस्ट होतं. ते सगळंच छान होतं. असं अमेझिंग फूड, अमेझिंग. व्हेज नॉनव्हेज दोन्ही टेस्ट चांगली, क्वालिटी चांगली, सगळं चांगलं. मला वाटतं सरांना नाही आवडलंय, गपचे बसले. नंतर लास्टला सगळं बोलणार. एकदम. झाल्यानंतर बघा त्यांनी पण तुम्हाला ऑब्झर्व केलं. त्यांचा रिव्ह्यू घेतोय. आता आमचे हे तर रिलेटिव्स आहे आपले. तुम्हाला इकडे छान वाटते? हो मग. मग आता राहायचं आपल्याला अजून ना. हां सर बोला, तुम्हाला कसं वाटतं? नमस्कार, मी सुदीप आपटे, ठाण्यावरनं आलोय. मी तसं दुबईला असतो. मी इन्शुरन्स फील्डवाला आहे. ओके. तर माझी बायको म्हणजे अनिता आपटे बरेच दिवसापासून तुमचे व्हिडिओ फॉलो करते. आमच्याकडे चॅनल नाहीच आहे, फक्त यूट्यूबवर तुमचं असतं आणि एकाने काय पालघरवाले त्यांचं असतं. तर मग म्हणजे इच्छा नसली तरी बघावं लागतं. मग आता बायको बघते, एडिट करा. अच्छा edit होईल. मग सुरुवात झाली आणि मग बघता बघता मी तुमच्या प्रेमात पडलो. तुम्ही सगळी लोक एवढी साधी माणसं वाटली मला, घरगुती एकदम. आणि जेवणाचा आणि दुसऱ्या व्हिडिओज मध्ये तुम्ही प्रत्येक गोष्टीला बारीकीने एक्सप्लेन करता. AC आले, कसे आले, किती डिस्काउंट मिळाला. तर मला वाटलं हे खूप छान गोष्ट आहे तुमची. तर मग यांचा बरेच दिवसापासून आग्रह होता, म्हटलं चला जाऊया. मग आपलं टच कसं कनेक्ट झालो आपण व्हॉट्सअपवर. आणि माझे मोठे बंधू आले होते, आम्ही गावाच्या घरी होतो आणि यांना कळलं नाही आणि मी बुकिंग उरकून टाकली. तर माझ्या भडकल्या त्या की अरे मला विचारलंच नाही. ते दोन्ही बहिणींना विचारलेलं होतं, ते म्हणाला आम्हाला चाललं. आणि डेट्स आपल्याला ओके होत्या, दिवाळी झालेली होती. तर म्हटलं चला. आणि मेन माझं जे कन्सर्न आणि टेन्शन होतं ते रेल्वेचं तिकीट. जे ओंकार तुम्ही काढून माझं एकदम टेन्शनच हटवून टाकलं. तुमचं रिझर्वेशन दिलं का वेटिंग दिलं? मी कन्फर्म दिलं. कन्फर्म तिकीट दिलं. हां कन्फर्म तिकीट दिलं. म्हणजे इथे कन्फर्म तुम्हाला पण काम यायला तुम्ही माझ्यावरती टाईम आणि ह्याचं हे नाही टाकलं. म्हणजे आपल्याला जी अवेलेबल पटकन करायची असते. बरं. ती कोणती ट्रेन असू दे, स्लो असू दे नाही तर फास्ट असू दे, पण आपल्याला कन्फर्म मिळणार. आज 3रा दिवस आहे पण असं वाटतं कालच आलो आहे मी. वा. आणि सगळे तुम्ही लोक गप्पा छान मारता. जेवणात मला तर फिश थालीच जास्त आवडली. Fish. मी जास्त नाही खाल्ली. व्हेज तर आहेतच चांगलं. आणि मेन म्हणजे माझी डायबिटीसचं इन्शुलिन वगैरे तुम्ही व्यवस्थित मॅनेज केलं, त्याच्याबद्दल आभारी आहे मी तुमचा. पुन्हा पुन्हा यावं असं वाटतं फॅमिली बरोबर. धन्यवाद. त्याचे पॉलिटिशियन कसे बोलतात तसं वाटलं काय? बोलणार होत्या अगदी. हा ते इन्सुलिनचा विषय ह्यांनी काढला म्हणून. तर हे असे सेकंड गेस्ट आहेत.
तुमचं काय असं फ्रीजमध्ये ठेवायचं असेल इन्सुलिन किंवा मेडिकलचं काही औषधं ते आम्ही ठेवतो. इवन तुमच्या बाटल्या काय असेल थंड काय असेल सर्व आम्ही ठेवतो. हां, तर तुम्ही असं आणू शकता आणि तुम्ही असं येऊ शकता. आणि तुम्हाला सर्वांना पण थँक्यू आल्याबद्दल. कधी येणार हा व्हिडिओ?